जय सद्गुरू जयश्रीच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे उपवासाची भजी। त्यासाठी लागणारे साहित्य: किसलेला बटाटा, भगर पीठ, राजगिरा पीठ, लिंबू आणि जिरे, लाल तिखट, चवीनुसार मीठ। आता आपण रेसिपीला सुरुवात करू। सर्वप्रथम आपण हा किसलेला बटाटा घेऊया। हा बटाटा 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायचा आपल्याला, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च निघून जातं। आणि हा 1 चमचा मी भगरचं पीठ घेतलेलं आहे ते घेऊया। 2 चमचे राजगिरा पीठ घेऊया। 1 चमचा जिरा घेतलेले ते घालूया। 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, तुम्हाला किती तिखट हवंय त्यानुसार घालायचं। चवीनुसार मीठ आणि लिंबू। एवढा अर्धा लिंबू पिळायचं ना आपल्याला, थोडंच पिळायचं लिंबू। आणि आपल्याला याच्यात पाणी घालायचं नाहीये, आपल्याला असंच हे करून घ्यायचंय। आता आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं ना, त्याच्यातलं थोडंसं तेल आपण घेऊया। पाणी घातलेलं नाहीये, आपण खेकडा भजी करतो ना कांद्याची, त्याप्रमाणे आपल्याला करायची ती भजी। हे बघा, आता हाताने थोडंसं असे दाबून आपलं तेल तापलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये ही भजी सोडूया। अशा चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसाठी जयश्रीच रेसिपीला सबस्क्राइब करा, तसेच बेल आयकॉन दाबा। आपल्याला ही भजी लगोलग हलवायची नाहीये, ते थोडी होऊन द्यायची आहे ते। आता आपण ह्यांना पलटी करूया। आता आपली भजी झालेली आहे, आपण काढून घेऊया। तयार आहेत आपली उपवासाची भजी। हे बघा, छान क्रिस्पी झालेले आहेत, सेम कांदा भजी सारखी भजी झालेली आहेत। चव पण खूप छान लागते, करून बघा तुम्ही। किती क्रंची झालेत बघा, येतोय आवाज? किती छान क्रंची झाले, टेस्ट पण खूप छान।